नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर गणेश चतुर्थी विशेषमध्ये आज आपण पाहणार आहोत हातवळणीचे मऊ लुसलुशीत मोदक आणि झटपट पीठ मळून घेण्याची पद्धत किंवा सारण कसं बनवावं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया. आता इथं एक खोवलेला नारळ घेतलेला आहे आणि मोठा नारळ असेल तर अर्ध्या नारळाचं सुद्धा एवढं तव निघतो. आता हे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर लगेचच आपल्याला इथं 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गोड तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण 1 नारळासाठी इथं मी 100 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर गुळाचे खडे बिलकुल याच्यामध्ये राहिले नाही पाहिजे. एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचे आणि जसं जसं गूळ याच्यामध्ये मिक्स होईल तसं याचा रंग चेंज होतो आणि चवीला सुद्धा सारण छान लागतं. तर लो फ्लेमवर आपण हे छान मिक्स करून घेऊया. 4 काजू आणि 4 बदाम याचे बारीक चॉप करून घ्यायचे आहेत किंवा पावडर करून घेतली तरीही चालते. हे सारण खूप कोरडं पण करायचं नाही, थोडंसं ओलसर असेल तर त्याची सारणची चव लागते छान. आता हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. मी असे बारीक तुकडे करून घेतले. 4 ते 5 वेलची आणि अगदी थोडंसं जायफळ याच्यामध्ये टाकून घेऊया. हे मी थोडीशी साखर घालून बारीक करून घेतले. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपलं सारण तयार झाले. गॅस बंद करून घेऊन हे थंड करून घेऊया. वेलची पावडर आणि जायफळ पावडर शेवटी घालायचं, गरम खूप असताना घालायचं नाही. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड करून घेऊया. आता इथं मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार किती कमी किंवा जास्त करायचे त्याच्यानुसार घेऊ शकता. हे पीठ चाळून घेतले. आता ज्या वाटीनं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीनं 2 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि पाव पळी तेल टाकून घ्यायचे, म्हणजे साधारण 1 ते 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने. तेल का टाकायचे तर तुपामुळे मोदकची चव छान लागते आणि तेलामुळे सॉफ्टनेस येतो. पाव चमचा मीठ टाकून घेऊया आणि असं चमच्याच्या टोकावरतीच टाकून घ्यायचं आणि पारीची सुद्धा छान चव लागावी त्यामुळे पाव चमचा साखर टाकून घ्यायची. आता पाण्याला छान उकळी येऊ देऊया. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे थोडं थोडं पीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेईपर्यंतच गॅस जे आहे ती मोठा ठेवायचा आहे. थोडंसं मिक्स झालं, फक्त 2 मिनिट लो फ्लेम करून घ्यायचे. 2च मिनिटामध्ये हे पीठ वाफवून घ्यायचं. जास्त वेळ आपल्याला हे शिजवायचं नाही. तर परफेक्ट प्रमाण होतं हे उकड काढण्याचं. हे मिक्स झाले. गॅस आता लो फ्लेम करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करेपर्यंत एक ना एक व्यवस्थित पिठाला पाणी लागलेलं आहे किंवा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याला झाकून ठेवा फक्त 2 मिनिट. 2 मिनिट झालेत. वाफ छान निघली. गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला हे खूप वेळ न ठेवता आपण अगदी सोप्या पद्धतीने पीठ मिक्स करून घेणार आहोत किंवा मळून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, हे जे पीठ आहे ते जीव होतं, याला चिरा वगैरे पडत नाहीत किंवा मोदक करताना फाटले जात नाहीत. त्यामुळे अगदी झटपट पाहणार आहोत. तर हे पीठ थोडं पळीनं असं मिक्स करून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये हे पीठ टाकून घेऊया. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. अगदी सॉफ्ट झाले. गरम आहे तरी पण आपण मिक्सरला बंचालू करून फिरवून घेतले. आता आपण हे छान प्लेटमध्ये टाकून मळून घेऊया. आणि पीठ फिरवताना आता हे पीठ वरती आलेलं आहे. हे असं उचलून घेऊन परत ह्याची बाजू खालती करायची अशी आणि 3 ते 4 वेळा परत ह्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे पीठ काढून घेऊया आपण. आणखीन खूप गरम पीठ आहे पण आपली बरीच मेहनत कमी झालेली आहे. अशा प्रकारे जर केलं तर अगदी झटपट होतं हे पीठ मळून. त्याचं एक ना एक पीठ आपण काढून घेऊया. आणखीन पण गरमच आहे पण पीठ खूप छान झाले एकजीव असं. ज्या वाटीनं आपण पीठ आणि पाणी मोजून घेतले त्याच वाटीनं हे पीठ मळण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतले आपण आणि अर्धी वाटी बरोबर पाणी ह्याला पीठ मळण्यासाठी लागतं. तर आपण थोडंसं टाकून हे मळून घेतले. हे बघा अशा प्रकारे जितकं छान पीठ मळून घ्याल, घट्ट पीठ राहिलं की मग त्याला चिरा पडतात. त्यामुळे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचंय. आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मळून घ्यायचं आहे. अर्धी ती पाऊण वाटी पाणी लागू शकतं तांदूळ जर जुना असेल तर. तरी पण आपल्याला इथे जास्त मेहनत लागलेली नाही. एकदम पटकन हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर हे बघा पीठ असं केल्यानंतर हे बघा अजिबात चिरत नाही. इतकं सॉफ्ट आणि मस्त झाले. अशा प्रकारे पीठ पाहिजे. आता इथं आपण लहान मोठ्या तुम्हाला कशा प्रकारे मोदक बनवायचे त्याच्यानुसार गोळे तयार करून घेऊया. मोठे मोदक बनवायचे असतील
तर साधारण मोठ्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. छोटे करायचे असेल तर थोडं कमी लागतं. 2 मिनिट पीठ शिजवून घेतल्यामुळे हे बघा, ही जी चिकटपणा आहे ना हा राहतो याच्यामध्ये. त्यामुळे आपले मोदक वळताना त्रास होत नाही किंवा मग फाटत नाही पारी करताना. त्यामुळे 2च मिनिट आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. एकदा पीठ मिक्स करून घेतलं की गॅस बंद करून 2 मिनिट ठेवलं तरीही चालतं. आता आपण ही गोळे तयार करून घेतले. तर बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि हे थंड करून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे होतं. 1 नारळासाठी 100 ग्रॅम गूळ अतिशय परफेक्ट होतो. जर कमी पाहिजे असेल तर थोडा कमी वापरला तरीही चालेल. आता आपण थोडंसं 1 बोट तेल लावून घ्यायचं आणि नंतर पीठ टाकून याच्यावरती अशी वाटी करून घ्यायची आहे. खूप पण असं जाड ठेवायची नाही. अशी बोटाच्या सहाय्याने पीठच शक्यतो लावायचं. तेल लावलं तर असं चिकटून राहतं. एकदम पातळ अशी ही पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. जर का तुम्हाला लाटून पाहिजे असेल तर लाटून केलं तरी चालतं. तर इथं आपण अगदी पातळ अशी पारी तयार करून घेतलेली आहे. बिलकुल जाड ठेवायची नाही, नाहीतर व्यवस्थित लागत नाही. तर आता आपण याच्यामध्ये सारण ठेवून घेऊया. आणि एवढ्या साहित्यामध्ये मोठे जर मोदक बनवले तर 8 ते 9 किंवा 10पर्यंत मोदक होतात. छोटे छोटे केले तर जास्त होतात. आता हे बघा, दोन्ही बोटाच्या मध्ये असं ठेवून अंगठा आणि बाजूचे 2 बोट अशा प्रकारे चिमटीमध्ये पकडून आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि पहिल्यांदा थोडंसं व्यवस्थित नाही येणार, पण जेव्हा आपल्याला प्रॅक्टिस होईल तेव्हा व्यवस्थित येतात. तर नक्की ट्राय करा. अशा प्रकारे अगदी पटपट होतात. खालीसुद्धा असं खालपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं, म्हणजे कळ्या छान पडतात सारण व्यवस्थित दाबून. आता हलक्या हाताने असायला छान असं पॅक करून घ्यायचं आहे. खूप दाबायचं नाही. अगदी पटकन आणि मस्त असे हे मोदक तयार होतात. आणि खूप मोठे नाही जमले तर अगदी छोटे छोटे हे मोदक तयार करून घ्यायचे. पण हातावर केलेले मोदकची चव वेगळीच लागते. आणि जर का साच्याने तुम्हाला आवडत असेल तर तसंही केलं तरीही चालतं. तर बघू शकता अगदी सुरेख आणि मस्त हा मोदक आपला तयार झालेला आहे. आता इथं पाणी ठेवले, कढईमध्ये केळीचे पान ठेवलेत. आता याच्यावरती हे सर्व मोदक आपण तयार करून घेतलेले ठेवून घेऊया. तर बघू शकता किती सुरेख आणि मस्त झालेत. जास्त कळ्या जरी नाही पडल्या पण दिसायला अगदी रेखीव आणि सुरेख दिसतात. चव जी आहे ती भन्नाट लागते याची. तर आता हे चाळणीमध्ये ठेवून घेऊया. आणि हे मोदक वाफवून घ्यायला जास्त वेळ बिलकुल लागत नाही. 10 ते 12 मिनटात, खूप झालं 15 मिनटामध्ये हे छान वाफवून होतात मोदक. आता हे चाळणीवर करून घेतलेले मोदक ठेवून घेऊया. चाळणीवरती सर्व मोदक ठेवून घेतल्यानंतर त्याच्यावरती केशरची काडी आपण ठेवून घेऊया किंवा लावून घेऊया. तुमच्याकडे नसेल केशर तर नाही लावलं तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण लावून घेऊया. ओलं असल्यामुळे पटकन चिटकून जातं. पाण्याचा हात वगैरे लावायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर आपण केशरच्या कड्या लावून घेतल्यात. आता हे वाफवून घेऊया. 10 ते 12 मिनटामध्ये हे वाफवून होतात. थोड्याशा अंतराने एवढे ठेवून घेतले. याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान वाफवून घेऊया. बघू शकता आपले मोदक मस्त वाफवून झालेले आहेत. हे बघा, केशरचा रंगसुद्धा याला उतरलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. मोदक आपण ठेवून घेऊया. तर अगदी लुसलुशीत आणि मऊसूत आपले मोदक तयार झालेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. मोदकवरती थोडंसं तूप टाकून घेऊया. इथं मी घट्टसरच तूप थोडंसं मोदकवर टाकून घेतले. ते गरम असल्यामुळे परत वितळलं जातं. तर आता मी तुम्हाला मोदक तोडून दाखवते. तर अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा मोदक झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.